एक मुलगा फुगा घेऊन खुश होतो, तर दुसरा तो विकून आणि तिसरा तो फोडून खुश होतो. सल्ला हे असं सत्य आहे जे आपण कधी गांभीर्याने नाही ऐकत, आणि स्तुती एक असा धोका आहे ज्याला आपण पूर्ण मन लावून ऐकतो. जिथे इतरांना समजावणं कठीण असतं तिथे स्वतःच समजून जाणं चांगलं असतं. आयुष्य जीवन म्हणजे एक खेळाचं मैदान आहे. या मैदानात प्रामुख्याने खेळला जाणारा खेळ म्हणजे कबड्डी. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. पराक्रम आणि साहस यांच्या जोडीला नैतिकता आणि मानवतेची जोड असलेली व्यक्ती नेहमीच यशस्वी होते. हे आयुष्य आहे. इथं झालेल्या चुका विसरून परत नव्याने कामाला लागायचे असते. कारण भूतकाळ हा सतत डोक्यात ठेवला तर आपला वर्तमान काळ सुद्धा बिघडतो. मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, मात्र मनात किती आपलेपणा आहे हे महत्त्वाचं आहे. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. हातोडी आणि छन्नीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला सुद्धा विशिष्ट आकार प्राप्त होत नाही. असंच माणसाचं सुद्धा आहे. भुकेलेला अन्न देणे आणि दुःखी माणसाला हसवणे हे जगातील सर्वश्रेष्ठ दान आहे. जखमा वेगवेगळ्या असल्या तरी वेदना त्याच असतात. जगणं शिकावं लागत नाही, जगण्याकडे बघणं शिकता आलं पाहिजे. जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करील त्यालाच उद्याचं सुख अनुभवायास मिळेल. आयुष्यात सगळ्याच इच्छा पूर्ण होतील असं नसतं. काही अपूर्ण असलेल्या इच्छा सुद्धा जगण्याची उमेद देतात. जीवनाप्रती इच्छा आणि जिद्द असेल तर आलेल्या परिस्थितीवर पर्याय शोधायला वेळ लागत नाही. देवासमोरून साखरेचा कण उचलून नेणाऱ्या मुंगीचा आत्मविश्वास आभाळापेक्षाही मोठा असतो. समाधान पाहिजेच असेल तर ते कसंही मिळवता येते. दुःखाचं काय ते आपोआपच येत असतं. पुस्तकाच्या पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही खूप काही शिकवून जात असतात. परिश्रमाचं पावित्र्य राखणारी माणसं बुद्धीच्या जोरावर जीवनातली कोणतीही स्पर्धा जिंकू शकतात. उद्याचं सुख त्यालाच अनुभवायला मिळेल जो आज असलेल्या परिस्थितीशी संघर्ष करेल. आयुष्याने परिस्थितीने किती आणि कशा जरी अनिश्चित रंगांची उधळण केली तरी त्यात आपल्या अस्तित्वाचा रंग मावळता कामा नये.